हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पेअर ऑफ स्ट्रेट लाईन एक्सरसाइज 1 मधले काही एक्झाम्पल्स बघूया. कारण त्याच्याशी रिलेटेड जी काही थिअरी आहे ती आपण मागील लेक्चरमध्ये बघितलेली आहे. तर कोणती थिअरी आपण बघितलेली आहे बघा, तर कंबाईंड इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन्स. बरोबर, म्हणजे दोन लाईन्स तुम्हाला दिलेले असतील तर त्या दोन लाईन्सचं तुम्हाला काय करायचं आहे, कंबाईंड इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे. बरोबर, तर ते दोन लाईन्स त्यांचं कंबाईंड इक्वेशन होमोजिनियस इक्वेशन असेल, होमोजिनियस इक्वेशन ऑफ डिग्री 2, ही सगळी थिअरी आपण पाठीमागे बघितलेली आहे. तर आज आपण ऍक्च्युअल मध्ये एक्सरसाइज जो आहे त्यातलं पहिलं क्वेश्चन आज आपण कंप्लीट करायचंय. तर बघा, पहिला क्वेश्चन काय आहे, फाइंड कंबाईंड इक्वेशन ऑफ फॉलोइंग पेअर्स ऑफ लाईन्स. म्हणजे तुम्हाला इथं दोन लाईन्सचे इक्वेशन दिलेले असतील आणि त्या दोन लाईन्सचं तुम्हाला काय करायचंय, कंबाईंड इक्वेशन फाइंड आउट करायचंय. तर बघा, आता इथं दिलेले ज्या लाईन्स आहेत, see the given lines 2x plus y is equals to 0, 3x minus y is equals to 0. आता जेव्हा तुम्हाला कंबाईंड इक्वेशन फाइंड आउट करायचं असेल तेव्हा तुम्ही काय करताय बघा, गिवन लाईन्स u is equals to बघा 2x plus y is equals to 0 आणि v is equals to 3x minus y is equals to 0. आता मग यांचं कंबाईंड इक्वेशन काय येणार आहे, व्हॉट इज द कंबाईंड इक्वेशन, दॅट इज uv इज इक्वल्स टू 0. आणि या ठिकाणी मग आपण आता व्हॅल्यूज ठेवूया, म्हणजे किती येतं बघा, मग 2x प्लस y इंटू 3x मायनस y इज इक्वल्स टू 0. आणि आता या दोन ब्रॅकेट्सचं आपल्याला काय करायचं, मल्टिप्लिकेशन करायचं आहे. बरोबर, तर मल्टिप्लिकेशन करूया, म्हणजेच किती येणार आहे, 2x 3x मायनस y आणि प्लस y 3x मायनस y इज इक्वल्स टू 0. त्याच्यानंतर 2x ना प्रत्येक टर्मला आपण मल्टिप्लाय करूया, किती येतं बघा, दॅट इज अ 6x स्क्वेअर मायनस 2xy. नंतर y ने पण प्रत्येक टर्मला आपण मल्टिप्लाय करूया, किती येणार बघा, प्लस 3xy मायनस y स्क्वेअर इज इक्वल्स टू 0. बरोबर, आणि मग इथं ज्या सिमिलर टर्म्स आहेत त्या सिमिलर टर्म्स एकत्र घ्या, म्हणजे इक्वेशन किती येतं बघा, 6x स्क्वेअर मायनस 2xy प्लस 3xy, दॅट इज अ प्लस xy आणि मायनस y स्क्वेअर इज इक्वल्स टू 0, विच इज द रिक्वायर्ड इक्वेशन. हे असणार आहे रिक्वायर्ड कंबाईंड इक्वेशन ऑफ दीज टू लाईन्स. आता या दोन लाईन्सचं हे कंबाईंड इक्वेशन आहे. हे जर इक्वेशन आपण बघितलं तर बघा, दिस इज होमोजिनियस इक्वेशन ऑफ डिग्री 2. आणि आपल्याला माहित आहे, जर दिलेलं कंबाईंड इक्वेशन हे जर होमोजिनियस इक्वेशन असेल ऑफ डिग्री 2, देन दॅट टू लाईन्स मस्ट बी पासिंग थ्रू ओरिजिन. त्या दोन्ही लाईन्स कुठून पास होतात, ओरिजिन मधून पास होतात, लक्षात घ्या. आता हे लक्षात आलं सर्वांना, कंबाईंड इक्वेशन कसं फाइंड आउट करायचं. आता त्याच पद्धतीनं पुढचं एक्झाम्पल बघूया, सेकंड क्वेश्चन त्यातला. तर बघा काय दिलेलं आहे, तुम्हाला इथं दोन लाईन्सची इक्वेशन दिलेले आहेत. काय काय दिलेलं आहे बघा, x प्लस 2y मायनस 1 इज इक्वल्स टू 0 आणि x मायनस 3y प्लस 2 इज इक्वल्स टू 0. लक्षात घ्या, या दोन्ही लाईन्स ओरिजिन मधून पास होत नाहीयेत. का पास होत नाहीयेत, कारण इथं कॉन्स्टंट टर्म प्रेझेंट आहे. जर लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स मध्ये कॉन्स्टंट टर्म अब्सेंट असेल तर आणि तरच ती लाईन जी असणार आहे ती काय होणार आहे, ओरिजिन मधून पास होणार. अदरवाइज इट इज नॉट पासिंग थ्रू ओरिजिन. बरोबर, तर बघा आता इथं x प्लस 2y मायनस 1 इज इक्वल्स टू 0, x मायनस 3y प्लस 2 इज इक्वल्स टू 0. काय करूया बघा, गिवन लाईन्स काय बघा, दिलेल्या लाईन्स u इज इक्वल्स टू x प्लस 2y मायनस 1 इज इक्वल्स टू 0 आणि v इज इक्वल्स टू किती आहे बघा, x मायनस 3y प्लस 2 इज इक्वल्स टू 0. बरोबर, आता इथं तुम्हाला u दिलेला आहे, v दिलेला आहे, मग यांचं तुम्हाला काय करायचं, कंबाईंड इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे. बरोबर, आता मग कंबाईंड इक्वेशन काय करणार बघा, व्हॉट इज द कंबाईंड इक्वेशन ऑफ दीज टू लाईन्स, दॅट इज uv इज इक्वल्स टू 0. सो पुट द व्हॅल्यूज या ठिकाणी पुट केल्या, x प्लस 2y मायनस 1, x मायनस 3y प्लस 2 इज इक्वल्स टू 0. बरोबर, आणि मग यांचं मल्टिप्लिकेशन करूया. काय येतं बघा मल्टिप्लिकेशन, हा x मायनस 3y प्लस 2 प्लस 2y किती येतं बघा, x मायनस 3y प्लस 2 आणि मायनस 1 किती येतं, x मायनस 3y प्लस 2 आणि इज इक्वल्स टू किती आहे, 0. म्हणजे पहिल्या ब्रॅकेटच्या प्रत्येक टर्मने आपल्याला सेकंड ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आहे. बरोबर, मग मल्टिप्लिकेशन करूया, किती येतं बघा, x इंटू एक्स दॅट इज एक्स स्क्वेअर
मायनस किती 3xy आणि प्लस किती येणार आहे बघा 2x. आता नंतर प्लस 2y नी प्रत्येकाला आपण मल्टिप्लाय करूया. किती येतं बघा 2xy मायनस 6y स्क्वेअर आणि पुढं प्लस 2 2 4y आणि नंतर मायनस नी प्रत्येकाला मल्टिप्लाय करा. दॅट इज मायनस x मायनस मायनस प्लस 3y मायनस 2 इज इक्वल्स टू 0. बरोबर. आणि आता इथं काय करूया लाईक टर्म्स जे आहेत ते एकत्र घ्या. लाईक टर्म्स म्हणजे काय एक्स स्क्वेअरचे टर्म्स बघा एकच आहे, वाय स्क्वेअरची टर्म एकच आहे. नंतर एक्स वायच्या टर्म्स किती आहेत बघा, एक्सचे टर्म्स किती आहेत बघा, वायच्या टर्म्स आणि कॉन्स्टंट टर्म्स. बरोबर. म्हणजे किती येतं बघा तिथं दिस इज एक्स स्क्वेअर मायनस 6y स्क्वेअर 6y स्क्वेअर. त्याच्यानंतर एक्स वाय ची टर्म मायनस 3xy प्लस 2xy दॅट इज मायनस 3 प्लस 2 दॅट इज मायनस xy. नंतर 2x ची टर्म इथे एक 2x ची टर्म आहे म्हणजे x ची टर्म आणि इथे एक x ची टर्म आहे. 2x मायनस x किती येतं प्लस x. नंतर y ची टर्म बघा 4y प्लस 3y दॅट इज 7y. आणि लास्टली बघा कॉन्स्टंट टर्म फक्त या एकाच ठिकाणी आहे दॅट इज मायनस 2 आणि इज इक्वल्स टू 0 विच इज द रिक्वायर्ड कंबाइंड इक्वेशन ऑफ दीज टू लाईन्स. बरोबर. इक्वेशन परत एकदा बघा एक्स स्क्वेअर आलं वाय स्क्वेअर आलं नंतर मायनस 3xy प्लस 2xy दॅट इज मायनस xy 2x मायनस x दॅट इज x. नंतर पुढं y ची टर्म कुठे बघा 4y प्लस 3y दॅट इज 7y आणि वरचं कॉन्स्टंट टर्म मायनस 2 इज इक्वल्स टू 0. तर हे आहे कंबाइंड इक्वेशन ऑफ दॅट टू लाईन्स. आता या दोन इक्वेशन मध्ये व्यवस्थित बघितलं तर तुमच्या लक्षात येईल हे ओरिजिन मधून पास होणाऱ्या लाईनचं इक्वेशन आहे तर हे ओरिजिन मधून पास न होणाऱ्या लाईनचं इक्वेशन आहे. सर्वांना लक्षात आलं. ही दोन एक्झाम्पल सर्वांना लक्षात आलेत का बघा. आता पुढचे एक्झाम्पल आपण बघूया. पुढचं नेक्स्ट एक्झाम्पल फाइंड कंबाइंड इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाईन्स पासिंग थ्रू 2 3 अँड पॅरलल टू कोऑर्डिनेट ऍक्सिस. बरोबर. आता इथं हा जो पॉइंट आहे तो प्लेन मधला पॉइंट आहे आणि प्लेन मध्ये आपण दोन कोऑर्डिनेट ऍक्सिस यूज करतोय. वन इज एक्स ऍक्सिस आणि वन इज वाय ऍक्सिस. जो हॉरिझॉन्टल आहे त्याला आपण एक्स ऍक्सिस म्हणतोय, जो व्हर्टिकल आहे त्याला आपण वाय ऍक्सिस असं म्हणतोय. बरोबर. आता मग इथं जे तुम्हाला दिलेली कंडिशन आहे बघा की त्या ज्या दोन लाईन्स आहेत ज्यांचं आपल्याला कंबाईन इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे त्या दोन लाईन्स काय होतात 2 3 मधून पास होत आहेत आणि पॅरलल टू दॅट कोऑर्डिनेट ऍक्सिस. बरोबर. आता याचं जर बघा डायग्राम जर काढायची म्हटलं तर तुमच्या लक्षात येतं का बघा या ठिकाणी दिस इज व्हर्टिकल ऍक्सिस मीन्स वाय ऍक्सिस, दिस इज एक्स ऍक्सिस ओरिजिन. बरोबर ना. आता 2 3 हा जो पॉइंट आहे हा 2 3 म्हणजे इथं एक्स कोऑर्डिनेट पण पॉझिटिव्ह आहे आणि वाय कोऑर्डिनेट पण पॉझिटिव्ह आहे. याचा अर्थ हा पॉइंट कुठल्या क्वाड्रंट मध्ये असणार आहे. दॅट पॉइंट लाईज इन फर्स्ट क्वाड्रंट. बरोबर. आपल्याला माहित आहे क्वाड्रंट म्हणजेच काय बघा ड्यू टू एक्स अँड वाय ऍक्सिस प्लेन कॅन बी डिवायडेड इंटू 4 इक्वल पार्ट्स अँड दॅट ईच पार्ट इज सेड टू बी व्हॉट क्वाड्रंट. आता मग प्रत्येक क्वाड्रंट मध्ये साइन कन्व्हेन्शन कसं असणार आहे बघा. इन फर्स्ट क्वाड्रंट both the coordinate x and y coordinates are positive. In second quadrant x coordinate negative, y coordinate positive. In third quadrant both the coordinates are negative and in fourth quadrant x coordinate positive and y coordinate negative. बरोबर. म्हणजेच काय पहिला क्वाड्रंट प्लस प्लस, दुसरा क्वाड्रंट मायनस प्लस, तिसरा क्वाड्रंट मायनस मायनस आणि चौथा क्वाड्रंट प्लस मायनस. आता इथं दिलेला जो पॉइंट आहे 2 3 इथं दोन्ही पॉझिटिव्ह आहेत म्हणजे तो जो काही पॉइंट असणार आहे तो कुठं असणार आहे बघा. इथं समजा मी इथं नंबर्स लिहितोय 1 2 3 4 1 2 3 आणि 4. बरोबर ना. आता एक्स कोऑर्डिनेट 2 आहे आणि वाय कोऑर्डिनेट किती आहे 3 आहे म्हणजे तो जो काही पॉइंट असणार आहे दॅट पॉइंट इज हिअर. बरोबर. आणि ते जे लाईन्स आहेत त्या दोन लाईन्स कशा आहेत बघा. त्या दोन्ही लाईन्स या 2 3 या पॉइंट मधून पास होत आहेत पासिंग थ्रू दिस 2 3. बरोबर. आणि मग आणखी परत कंडिशन काय दिलेली आहे त्या दोन लाईन्स या कोऑर्डिनेट ऍक्सेसला काय पॅरलल आहेत. म्हणजे एक लाईन जी असणार आहे ती एक्स ऍक्सेसला पॅरलल असणार आहे, दुसरी लाईन कुठं असणार आहे वाय ऍक्सेसला पॅरलल असणार आहे. आपण त्या लाईन जर काढल्या या ठिकाणी बघा त्या लाईन्स कशी येतील.
या त्या दोन लाईन्स असणार आहेत ज्या 2, 3 मधून पास होत आहेत आणि एक्स आणि वाय ऍक्सिसला पॅरलल आहेत. आता आपल्याला माहित आहे if the line is a parallel to y axis, then what is equation of that line? Equation of that line is x is equals to plus minus a. And if the line is parallel to x axis, then what is the equation of that line? Equation of that line is y is equals to plus minus b. बरोबर. आता इथं ही जी लाईन आहे ती लाईन कशाला पॅरलल आहे? y ऍक्सिसला. म्हणजे या लाईनचे इक्वेशन काय असणार आहे? x is equals to 2. बरोबर. आणि नेक्स्ट जी लाईन आहे ती एक्स ऍक्सिसला पॅरलल आहे म्हणजे या लाईनचे इक्वेशन काय असणार आहे? y is equals to 3. बरोबर ना. मग तुम्हाला लक्षात आलं का बघा त्या दोन लाईन्स कोणत्या असल्या पाहिजेत? एक x is equals to 2 आणि दुसरी जी लाईन आहे ती काय? y is equals to काय असणार आहे? 3 असणार आहे. या त्या दोन लाईन्स आहेत ज्या 2 आणि 3 मधून पास होत आहेत आणि कोऑर्डिनेट ऍक्सिसला काय आहेत? पॅरलल आहेत. बरोबर. मग बघा इथं आता बाय दॅट डायग्राम that two lines are, first line is x is equals to 2 and second line is y is equals to 3. आता हेच आपण काय करूया बघा u is equals to आपण काय लिहू शकतोय x minus 2 is equals to 0 आणि v is equals to काय बघा y minus 3 is equals to 0. बरोबर. त्या दोन लाईन्सचे आपल्याला इक्वेशन मिळालेले आहे आणि आता मग आपल्याला त्या दोन लाईन्सचं कंबाईन इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे. मग बघा आता पुढचं कंबाईन इक्वेशन, the combined equation is uv is equals to 0. Simply put the values. काय येतं बघा x minus 2 y minus 3 is equals to 0 आणि या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा. बघा काय येतं? दॅट इज xy minus 3x मायनस किती बघा 2y आणि मायनस मायनस प्लस किती येतं 6 is equals to 0. म्हणजे इक्वेशन थोडक्यात किती येणार आहे बघा xy minus 3x प्लस xy minus 3x इथं minus 2y plus 6 is equals to 0 and this is the required equation, required combined equation of these two lines which passing through 2, 3 and parallel to coordinate axis. कळलं सर्वांना? आता त्याच्या पुढचे एक्झाम्पल आपण बघूया. पुढचं नेक्स्ट एक्झाम्पल, फाइंड combined equation of pair of lines passing through 2, 3 and perpendicular to the lines 3x plus 2y minus 1 is equals to 0 and x minus 3y plus 2 is equals to 0. आता इथं या एक्झाम्पल मध्ये मात्र तुम्हाला कंडिशन व्यवस्थित समजून घेतली पाहिजे. ज्या दोन लाईन्स ज्यांचं आपल्याला कंबाईन इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे त्या दोन लाईन्स काय होतात बघा. त्या दोन लाईन्स 2 आणि 3 या पॉइंट्स मधून पास होत आहेत आणि त्या दोन लाईन मधली एक लाईन ही 3x plus 2y minus 1 is equals to 0 ला परपेंडिक्युलर आहे तर दुसरी लाईन x minus 3y plus 2 is equals to 0 या लाईनला परपेंडिक्युलर आहे. आता आपल्याला माहित आहे दोन लाईन्स एकमेकांना जर परपेंडिक्युलर असतील तर त्या दोन्ही लाईनच्या स्लोपचा प्रोडक्ट काय येतो? -1 येतो. बरोबर ना. म्हणजे लाईन्स एकमेकांना परपेंडिक्युलर असतील तर त्यांच्या स्लोपचा प्रोडक्ट -1 येतो आणि जर तुम्हाला लाईनचं इक्वेशन ax प्लस by प्लस c च्या फॉर्म मध्ये दिलं असेल तर तुम्ही डायरेक्ट त्या लाईनचा स्लोप सांगू शकता. ax plus by plus c बरोबर 0. This is the given equation of line. Then slope of the line is equals to minus of coefficient of x upon coefficient of y. हा झाला स्लोप. बरोबर. मग इथं तुम्हाला काय करायचं बघा दिलेल्या ज्या दोन लाईन्स आहेत सुरुवातीला आपल्याला या दोन्ही लाईन्सचा काय करायचं स्लोप फाइंड आउट करायचा आहे. एकदा या दोन लाईनचा स्लोप आपल्याला मिळाला की त्याच्यावरून आपण काय करू शकतोय या दोन्हीला परपेंडिक्युलर असणाऱ्या लाईनचा स्लोप आपण फाइंड आउट करू शकतोय. बरोबर. आणि जर त्या दोन्हीचा स्लोप मिळाला ती दोन्ही लाईन्स या पॉइंट मधून पास होत आहेत आणि मग इथं आपण काय करू शकतोय युजिंग स्लोप पॉइंट फॉर्म त्या लाईन्सचं कंबाईन इक्वेशन आपण फाइंड आउट करू शकतोय. बरोबर. आता बघा इथं याचं सोल्युशन आपण बघूया. गिवन लाईन्स बरोबर. L1 ही लाईन आहे पहिली काय बघा लाईन 3x प्लस 2y मायनस 1 इज इक्वल्स टू 0. आता या L1 चा स्लोप आपण M1 म्हणूया. आता M1 इज इक्वल्स टू काय तर मायनस कोएफिशियंट ऑफ x अपॉन कोएफिशियंट ऑफ y म्हणजे स्लोप पहिल्या लाईन L1 चा स्लोप किती आला बघा -3/2. बरोबर ना. L1 चा स्लोप -3/2 मिळालेला आहे. आता मग L1 ला परपेंडिक्युलर असणाऱ्या लाईनचा स्लोप आपण समजा M1 डॅश मानूया. M1 डॅश इज
स्लोप ऑफ अ लाईन विच इज परपेंडिक्युलर टू L1. मग त्या दोन्हीच्या स्लोपचा प्रोडक्ट किती येणार आहे -1 म्हणजे M1 डॅश इंटू M1 इज इक्वल्स टू -1 आलं. आता या ठिकाणी व्हॅल्यूज ठेवल्या. बघा आपल्याला M1 डॅश फाइंड आउट करायचं आहे. किती येते M1 डॅश -1 डिवाइड बाय M1. व्हॅल्यूज ठेवा या ठिकाणी -1 डिवाइड बाय -3/2. Here minus get cancelled. So what is the slope of that line which is perpendicular to L1? Slope is 2/3. लक्षात आलं. 1/3/2 डिव्हिजन मीन्स रिव्हर्स मल्टिप्लिकेशन होईल आणि दॅट इज 2/3. हा M1 डॅश कोणाचा स्लोप आला? दिस इज स्लोप ऑफ लाईन विच इज परपेंडिक्युलर टू L1. बरोबर. आता तसंच पुढची लाईन काय बघा L2. नेक्स्ट सेकंड लाईन जी दिलेली आहे काय बघा x minus 3y plus 2 is equals to 0. This is the second line. आता मग या L2 चा स्लोप आपण M2 मानूया. आता तुम्हाला माहित आहे ax plus by plus c बरोबर 0 हे जर लाईनचं इक्वेशन असेल तर व्हॉट इज द स्लोप ऑफ दॅट लाईन? मायनस कोएफिशियंट ऑफ x अपॉन कोएफिशियंट ऑफ y. म्हणजे याचा स्लोप मायनस किती येणार बघा 1 डिवाइड बाय -3 आणि मायनस मायनस प्लस झालं म्हणजे M2 किती आला बघा 1/3. स्लोप ऑफ दिस लाईन इज 1/3. आता मग याला परपेंडिक्युलर असणाऱ्या लाईनचा स्लोप आपण M2 डॅश मानूया. बरोबर. मग M2 डॅश जर त्या लाईनचा स्लोप असेल तर मला सांगा मग M2 डॅश इंटू M2 इज इक्वल्स टू -1. सो व्हाट दिस इम्प्लाइज M2 डॅश इज इक्वल्स टू -1 डिवाइड बाय M2. आता या ठिकाणी व्हॅल्यूज ठेवा -1 डिवाइड बाय 1/3. डिव्हिजन मीन्स रिव्हर्स मल्टिप्लिकेशन म्हणजे किती आलं बघा -3. मग M2 डॅश बरोबर किती आलं -3. आता हा M2 डॅश काय आहे? M2 डॅश इज द स्लोप ऑफ लाईन विच इज परपेंडिक्युलर टू दिस लाईन. सेकंड लाईन जे आहे L2 x - 3y + 2 = 0. या लाईनला परपेंडिक्युलर असणाऱ्या लाईनचा स्लोप -3 आलेला आहे. बरोबर. आता आपल्याला त्या रिक्वायर्ड लाईन ज्या लाईन्स आपल्याला आवश्यक आहेत ज्यांचं आपल्याला कंबाईन इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे त्या दोन्ही लाईनचे स्लोप्स या ठिकाणी मिळालेले आहेत. एकेचा स्लोप आहे M1 डॅश 2/3 आणि दुसरीचा स्लोप आहे M2 डॅश इज इक्वल्स टू -3. आता मग आपल्याला त्या दोन्ही लाईन्सचं इक्वेशन फाइंड आउट केलं पाहिजे. बरोबर. मग इक्वेशन फाइंड आउट करण्यासाठी आपण काय करतोय बघा आता यस इक्वेशन दिलेली लाईन x1 y1 या पॉइंट मधून जात असेल. x1 y1 हा पॉइंट या ठिकाणी काय बघा 2 3 आणि हॅव्हिंग स्लोप जर m असेल तर त्या लाईनचं इक्वेशन आपण कसं फाइंड आउट करतोय युजिंग स्लोप पॉइंट फॉर्म. आणि काय आहे स्लोप पॉइंट फॉर्म? y - y1 इज इक्वल्स टू m x - x1. युजिंग दिस फॉर्म्युला वी फाइंड इक्वेशन ऑफ दॅट लाईन. बरोबर. मग आता इथं बघा आपण सुरुवातीला काय करूया L1 ला परपेंडिक्युलर असणाऱ्या लाईनचं इक्वेशन फाइंड आउट करूया. त्या लाईनचा स्लोप काय आहे 2/3 आणि ती लाईन कुठून पास होते 2 आणि 3 मधून. देअरफॉर इक्वेशन ऑफ दॅट लाईन y - y1 इज इक्वल्स टू काय येणार आहे बघा M1 डॅश x - x1. आता या ठिकाणी व्हॅल्यूज आपण जर पुट केल्या तर बघा व्हॅल्यूज पुट केल्यानंतर काय येतं y - y1 किती 3 इज इक्वल्स टू M1 डॅश किती आहे बघा 2/3 आणि ब्रॅकेट मध्ये x - x1 x - 2. बरोबर. आता हे सिम्प्लिफाय करा. राईट साइडचा जो 3 आहे तो लेफ्टला ट्रान्सफर करा. डिव्हिजनचं मल्टिप्लिकेशन होईल 3y - 3 इज इक्वल्स टू 2 इंटू x - 2. आता मल्टिप्लिकेशन करूया आणि सिम्प्लिफिकेशन करूया. बघा किती येते याच्यानंतर दिस इज 3y - 9 इज इक्वल्स टू 2x - 4 आणि मी आता इथं काय करतोय बघा या y च्या सगळ्या टर्म्स मी राईटला ट्रान्सफर करतो. y ची टर्म आणि -9 पण राईटला ट्रान्सफर केलं किती येतं बघा मग 2x - 4 - 3y + 9 इज इक्वल्स टू 0. सो व्हॉट इज द रिक्वायर्ड इक्वेशन म्हणजे L1 डॅश बघा 2x - 3y - 4 + 9 दॅट इज 5 इज इक्वल्स टू 0. हे एका लाईनचं इक्वेशन आलं ज्याला आपण काय म्हणूया u म्हणू शकतो. त्यानंतर आपण लिहूया. आता तसंच मला L2 डॅश म्हणजे या L2 सेकंड लाईनला परपेंडिक्युलर असणाऱ्या लाईनचं काय करायचं आहे इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे. पॉइंट तोच आहे x1 y1 तोच आहे फक्त बदलेल काय सिमिलरली म्हणतो मी. इथं काय बदलेल बघा फक्त त्या लाईनचा स्लोप बदललेला आहे. तर बघा ठेवूया व्हॅल्यूज किती येतं सांगा
y मायनस 3 इज इक्वल्स टू m2 डॅश किती आहे मायनस 3 आणि x मायनस 2. आणि मग इथं मल्टिप्लिकेशन करा. बघा किती येतं y मायनस 3 इज इक्वल्स टू मायनस 3x मायनस मायनस प्लस किती येणार आहे बघा 6. आणि या दोन्ही टर्म्स मी लेफ्ट साइडला घेतो म्हणजे इक्वेशन काय येतं बघा 3x मायनस 6 प्लस y मायनस 3 इज इक्वल्स टू 0. सो व्हाट इज द इक्वेशन ऑफ दॅट L2 डॅश. सेकंड लाईनचं इक्वेशन काय येतं बघा 3x प्लस y मायनस 9 इज इक्वल्स टू 0. हे आलं दुसऱ्या लाईनचं इक्वेशन. रिक्वायर्ड लाईन जी 2, 3 मधून पास होते आणि सेकंड लाईनला परपेंडिक्युलर आहे. आता आपल्याला L1 डॅश आणि L2 डॅश दोन्ही लाईन्सचे इक्वेशन्स मिळालेले आहेत. मग आता पुढचं आपलं काम काय आहे या दोन लाईन्सचं आपल्याला कंबाईन इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे. तर बघा मग कसं फाइंड आउट करणार. मग लेट u इज इक्वल्स टू 2x मायनस 3y प्लस 5 इज इक्वल्स टू 0 अँड v इज इक्वल्स टू काय दिलेलं बघा सेकंड लाईन कोणती आहे 3x प्लस y मायनस 9 इज इक्वल्स टू 0. आणि या दोन्हीचं आपल्याला आता कंबाईन इक्वेशन फाइंड आउट करायचं आहे. व्हॉट इज द कंबाईन इक्वेशन. द कंबाईन इक्वेशन इज uv इज इक्वल्स टू 0. आणि मग ठेवा या ठिकाणी व्हॅल्यूज किती येतं बघा 2x मायनस 3y प्लस 5 3x प्लस y मायनस 9 इज इक्वल्स टू 0. आणि यांचं आता मल्टिप्लिकेशन करूया. बघा मल्टिप्लिकेशन करताना काय करायचंय 2x नाही तर प्रत्येकाला मल्टिप्लाय करा मायनस 3y ना प्रत्येकाला मल्टिप्लाय करा प्लस 5 ना प्रत्येकाला मल्टिप्लाय करा आणि नंतर सिम्प्लिफाय करा. वी गेट रिक्वायर्ड इक्वेशन ऑफ दॅट लाईन्स. बरोबर. मग बघा मल्टिप्लाय करूया. इथं मी मात्र डायरेक्ट मल्टिप्लिकेशन करतोय. 2x ना प्रत्येकाला मल्टिप्लाय केलं बघा 2x इंटू 3x किती येतं 6x स्क्वेअर. नंतर 2x इंटू y किती येतं प्लस किती 2xy आणि 2x इंटू मायनस 9 किती येतं मायनस 18x. नंतर मायनस 3y ने मल्टिप्लाय करा मायनस 3y इंटू 3x मायनस किती 9xy. नंतर मायनस 3y प्लस y दॅट इज मायनस 3y स्क्वेअर मायनस 3y मायनस 9 मायनस मायनस प्लस 27y. बरोबर. आणि त्याच्यानंतर 5 न मल्टिप्लाय करा किती येतं बघा प्लस 5 3 जार 15x. नंतर 5 इंटू y प्लस 5y आणि 5 इंटू मायनस 9 मायनस किती बघा 9 5 जार 45 इज इक्वल्स टू 0. लक्षात आलं. आणि आता इथं मग लाईक टर्म्स जे आहेत म्हणजे कसं एक्स स्क्वेअरची टर्म वाय स्क्वेअरचे टर्म्स एकत्र घ्या एक्स वायचे टर्म्स एक्सचे टर्म्स वायचे टर्म्स आणि कॉन्स्टंट टर्म्स सगळे आपण एकत्र घेऊया. बघा काय येतं 6x स्क्वेअर मायनस 3y स्क्वेअर पुढे आता 2xy मायनस 9xy किती येतं बघा मायनस 7xy. बरोबर. नंतर मायनस 18x आणि पुढे x ची टर्म येत आहे 15x प्लस 15x मायनस 18 प्लस 15 किती येणार आहे मायनस 3x. नंतर पुढे आता y ची टर्म बघा 27y प्लस 5y किती येतो बघा दॅट इज 32y. आणि नंतर कॉन्स्टंट टर्म फक्त एकच आहे दॅट इज मायनस 45 इज इक्वल्स टू 0. अँड रिमेंबर धिस इज combined equation of lines which passing through these 2, 3 and one line is perpendicular to 3x plus 2y minus 1 is equals to 0 and another line is also perpendicular to x minus 3y plus 2 is equals to 0. एक्झाम्पल व्यवस्थित लक्षात आलं का बघा. यामध्ये आपण काय केलं दिलेल्या दोन्ही लाईन्सच्या अगोदर आपण स्लोप्स काढले. दोन्ही लाईनचे स्लोप्स काढल्यानंतर त्यांना परपेंडिक्युलर असणाऱ्या लाईनचे स्लोप्स आपण फाइंड आउट केले युझिंग द फॉर्म्युला ax प्लस by प्लस c इज इक्वल्स टू 0. ही जर लाईन असेल तर त्याचा स्लोप आपण मायनस कोइफिशियंट ऑफ x आपण कोइफिशियंट ऑफ y म्हणजेच मायनस a/b न फाइंड आउट करतोय. मग त्या दिलेल्या लाईनचे स्लोप्स त्यांना परपेंडिक्युलर असणाऱ्या लाईनचे स्लोप आपण फाइंड आउट केले. बरोबर. आणि परपेंडिक्युलर लाईनचे स्लोप्स मिळाल्यानंतर त्यात परपेंडिक्युलर लाईन्स दोन्ही पण 2 आणि 3 मधून पास होत आहेत. आणि मग इथं आपण काय केलं युझिंग स्लोप पॉइंट फॉर्म त्या दोन्ही लाईन्सचे इक्वेशन्स आपण फाइंड आउट केले आणि नंतर मग त्या दोन्हीचं आपण कंबाईन इक्वेशन या ठिकाणी फाइंड आउट केलेलं आहे. आणि व्हॉट इज द कंबाईन इक्वेशन 6x स्क्वेअर मायनस 3y स्क्वेअर मायनस 7xy मायनस 3x प्लस 32y मायनस 45 इज इक्वल्स टू 0. लक्षात आलं का बघा सर्वांना. याच्यानंतर याच्या पुढचं एक्झाम्पल हे आपल्याला लगेच बघायचं आहे.
पहिल्या एक्सरसाइज मधलं पहिल्या क्वेश्चन मधलं शेवटचं एक्झाम्पल आपण या ठिकाणी बघूया. व्हॉट इज दॅट क्वेश्चन? फाइंड कंबाइंड इक्वेशन ऑफ पेअर ऑफ लाइन्स पासिंग थ्रू -1 2. One is a parallel to x plus 3y minus 1 is equals to 0 and other is a perpendicular to 2x minus 3y minus 1 is equals to 0. आता बघा, मगाशी जे आपण एक्झाम्पल बघितलं त्यामध्ये त्या दिलेल्या जे लाईन्स होत्या त्या लाईन्सना रिक्वायर्ड लाईन्स कशा होत्या, दोन्हीला पण परपेंडिक्युलर होत्या. मात्र इथं काय आहे, एक लाईन ही एका दिलेल्या लाईनला काय परपेंडिक्युलर आहे, दुसरी काय पॅरलल आहे. म्हणजे परपेंडिक्युलर पॅरलल या दोन्ही कंडिशन्स तुम्हाला या ठिकाणी यूज करायचे. बघा एक्झाम्पल कसं सोडवायचं. गिवन लाईन्स काय बघा, L1 ही लाईन काय बघा, फर्स्ट लाईन x प्लस 3y मायनस 1 इज इक्वल्स टू 0. बरोबर ना, ही पहिली लाईन आहे. याचा स्लोप काय येणार बघा, व्हॉट इज द स्लोप ऑफ दिस लाईन, दॅट इज m1 इज इक्वल्स टू मायनस कोएफिशिएंट ऑफ x अपॉन कोएफिशिएंट ऑफ y दॅट इज -1/3. ही पहिली लाईन आहे. आता बघा, जी लाईन आहे ती या पहिल्या लाईनला कशी आहे, पॅरलल आहे. आता मग रिक्वायर्ड लाईनचा स्लोप आपण m1 डॅश असं सपोज करूया. आता तुम्हाला माहित आहे, दोन लाईन्स एकमेकांना पॅरलल असतील तर त्या दोन्ही लाईनचे स्लोप काय असतात, सेम असतात. आणि दोन लाईन्स एकमेकांना परपेंडिक्युलर असतील तर त्या दोन्ही लाईनच्या स्लोपचा प्रोडक्ट काय असतो, -1. लक्षात आहे का बघा सर्वांना. आणि मग त्यानुसार इथं आता याला पॅरलल असणाऱ्या लाईनचा स्लोप आपण m1 डॅश मानला. मग मला सांगा m1 इज इक्वल्स टू m1 डॅश का, कारण या दोन लाईन्स कशा आहेत, एकमेकांना पॅरलल आहेत. मग किती येणार बघा, दॅट इज -1/3. म्हणजे मला सांगा m1 डॅश किती मिळालं, -1/3. आता त्याच्यानंतर पुढची लाईन त्याला मी म्हणतो L2. व्हॉट इज दॅट L2? 2x minus 3y minus 1 is equals to 0. आता या लाईनचा स्लोप समजा आपण m2 सपोज केला. आता तुम्हाला माहित आहे ax प्लस by प्लस c इज इक्वल्स टू 0 ही जर दिलेली लाईन असेल तर त्या लाईनचा स्लोप काय येतो, मायनस कोएफिशिएंट ऑफ x अपॉन कोएफिशिएंट ऑफ y. बरोबर. मग इथं किती येणार सांगा, व्हॉट इज द स्लोप ऑफ दिस, -2 डिवाइड बाय -3. आणि इथं मायनस मायनस काय होणार आहे, प्लस. म्हणजे किती आलं ते 2/3. म्हणजे स्लोप ऑफ दिस लाईन किती येतं, 2/3. आता मग आपल्याला जी रिक्वायर्ड लाईन आहे सेकंड लाईन ती या लाईनला कशी आहे, परपेंडिक्युलर आहे. मग आपण काय करूया, त्या लाईनचा स्लोप मी m2 डॅश असं सपोज करतोय. मग तुम्हाला माहित आहे आपण मागील एक्झाम्पल मध्ये बघितलं होतं, दोन लाईन्स एकमेकांना परपेंडिक्युलर असतील तर त्या दोन्ही लाईन्सच्या स्लोपचा प्रोडक्ट किती येतो, -1. त्यामुळे इथं काय नाही बघा, मग डायरेक्टच मी लिहितोय m2 डॅश इज इक्वल्स टू -1 डिवाइड बाय m2. म्हणजे किती येणार बघा, -1 डिवाइड बाय 2/3 म्हणजेच किती, -3/2. दिस इज स्लोप ऑफ अ लाईन विच इज परपेंडिक्युलर टू दिस लाईन L2. बरोबर. म्हणजे m2 डॅश बरोबर किती आलं बघा, m2 डॅश -3/2. आणि आता इथं सुद्धा आपल्याला मगाच्या सारखं काय करायचे बघा, इक्वेशन्स फाइंड आउट करायचे. आता या ज्या दोन्ही लाईन्स आहेत ज्यांचे स्लोप m1 डॅश आणि m2 डॅश आहेत, त्या दोन्ही लाईन्स कुठून पास होत आहेत, -1 आणि 2 या पॉइंट मधून त्या दोन लाईन्स काय होत आहेत, पास होत आहेत. बरोबर. मग इथं आपण काय करूया बघा, x1 y1 इज इक्वल्स टू काय बघा, पॉइंट्स -1 आणि 2. मग आता जी लाईन पॅरलल आहे L1 ला त्या लाईनला मी नाव देतो L1 डॅश. आता या L1 डॅशचं इक्वेशन कसं असणार आहे बघा, माहित आहे आपल्याला. जर स्लोप माहित असेल आणि ती लाईन कोणत्या पॉइंट मधून जाते तो जर पॉइंट माहित असेल तर युझिंग स्लोप पॉइंट फॉर्म वी फाइंड इक्वेशन ऑफ दॅट करस्पॉन्डिंग लाईन. मग इथं काय येतं बघा, y मायनस y1 इज इक्वल्स टू m1 डॅश इंटू x मायनस x1. आता बघा या ठिकाणी व्हॅल्यूज आपण पुट करूया. म्हणजे किती येतं, y मायनस y1 आहे 2 इज इक्वल्स टू m1 डॅश किती आहे बघा, -1/3 इंटू x मायनस -1. आता हे जर सिम्प्लिफाय केलं तर किती येतं बघा, हा 3 पण तो काय करूया, लेफ्टला घेऊया. म्हणजे किती येतं बघा, 3y मायनस 2 इज इक्वल्स टू बघा मायनस ऑफ, इथं मायनस मायनस काय होणार आहे, प्लस, दॅट इज x प्लस 1.
आणि मग 3 न मल्टिप्लाय करा आणि तो कम्प्लीट ब्रॅकेट लेफ्ट साइडला ट्रान्सफर करा, म्हणजे मायनसचा काय होणार आहे प्लस. मग तिथे येतं बघा हा 3y मायनस 6 प्लस एक्स प्लस 1 इज इक्वल्स टू 0. आणि मग हे इक्वेशन काय येतं बघा, L1 डॅशचं इक्वेशन काय आलं सांगा मला, x प्लस 3y minus 5 is equals to 0. This is equation of first line which we wants to find. जे आपल्याला फाइंड आउट करायचे त्या दोन लाईन्स मधली पहिली लाईन आपल्याला मिळालेली आहे. आता तसंच दुसरी लाईन आपण फाइंड आउट करूया. दुसऱ्या लाईनला मी म्हणतो L2 डॅश, ज्या लाईनचा स्लोप काय आहे M2 डॅश, दॅट इज -3/2. आणि ती सुद्धा लाईन काय होते -1 2 याच पॉइंट मधून पास होते. मग काय करूया बघा, डायरेक्ट त्याचं इक्वेशन आपण लिहूया. y मायनस किती बघा 2 इज इक्वल्स टू M2 डॅश किती आहे -3/2 आणि ब्रॅकेट मध्ये किती येतं बघा x मायनस -1. लक्षात आलं, M2 डॅश किती आहे -3/2 आहे, पासिंग थ्रू द पॉइंट -1 2 आहे, व्हॅल्यूज त्या ठिकाणी पुट केल्या. आणि आता सिम्प्लिफाय करा, हा 2 जो आहे तो लेफ्टला घ्या, डिव्हिजनचं मल्टिप्लिकेशन झालं 2y-2 इज इक्वल्स टू -3 मायनस मायनस या ठिकाणी काय होतं प्लस. आणि नंतर 2 न मल्टिप्लाय करा, 3 न पण मल्टिप्लाय करा, त्या सगळ्या टर्म्स आपण लेफ्टला ट्रान्सफर करूया. बघा काय येतं 2y-4 इज इक्वल्स टू -3x-3. आणि जर त्या टर्म्स सगळ्या लेफ्टला आल्या तर काय येणार बघा, त्या टर्म्स कशा होतील 3x प्लस 2y -4 प्लस 3 इज इक्वल्स टू 0. So what is the equation of that L2 dash? सेकंड लाईनचं इक्वेशन काय येतं बघा मग 3x प्लस 2y मायनस 1 इज इक्वल्स टू 0. लक्षात आलं का बघा, म्हणजे आपल्याला रिक्वायर्ड त्या दोन लाईन्स मिळाल्या. आता ह्या दोन लाईन्स मिळाल्या, आता पुढे आपल्याला काय करायचं आहे, यांचं कंबाईन इक्वेशन आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. यांचं कंबाईन इक्वेशन आपण कसं फाइंड आउट करणार, तर मग फर्स्ट लाईन आपण u इज इक्वल्स टू व्हॉट इज द फर्स्ट लाईन x plus 3y minus 5 is equals to 0. And what is the second line? V is equals to, that is L2 dash 3x plus 2y minus 1 is equals to 0. आणि या दोन्हीचं कंबाईन इक्वेशन काय येतं सांगा, दॅट इज uv is equals to 0. आता ठेवा या ठिकाणी व्हॅल्यूज किती येतं बघा मग x plus 3y minus 5 3x plus 2y minus 1 is equals to 0. आणि हे जर आपण आता सॉल्व्ह केलं, x ने प्रत्येकाला मल्टिप्लाय करा, 3y ने प्रत्येकाला मल्टिप्लाय करा, -5 न सेकंड ब्रॅकेटच्या प्रत्येक टर्मला मल्टिप्लाय करा. किती येतं बघा, x ने जर मल्टिप्लाय केलं तर x इंटू 3x दॅट इज 3x². नंतर x इंटू 2y दॅट इज 2xy आणि x इंटू -1 दॅट इज -x. नंतर 3y ने मल्टिप्लाय करा, किती येतं बघा 3 3 जार 9xy, 3y इंटू 2y दॅट इज 6y². नंतर 3y इंटू -1 -3y आणि पुढं -5 ने मल्टिप्लाय करा, किती येतं बघा -15x. नंतर -10y आणि +5 इज इक्वल्स टू किती आलं बघा 0. लक्षात आलं का बघा सर्वांना. आणि आता इथं मग आपल्याला लाईक टर्म्स एकत्र घ्यायचे आहेत. मग काय करूया बघा, काय येतं 3x². नंतर y² ची एकच टर्म आहे, दॅट इज 6y². आता पुढं xy ची टर्म इथे एक दिसते, xy ची टर्म या ठिकाणी एक दिसते 2xy प्लस 9xy किती येतं बघा, दॅट इज 11xy. नंतर x ची टर्म इथे एक आहे, x ची टर्म या ठिकाणी एक आहे, म्हणजे -x -15 किती येतं -16x. आणि नंतर y ची टर्म बघा -3y -10y दॅट इज -13y. And lastly, the constant term is +5 is equals to 0. लक्षात घ्या, this is combined equation of pair of lines passing through the point -1 2 and one line is parallel to 3x plus 3y minus 1 is equals to 0 and other is a perpendicular to 2x minus 3y minus 1 is equals to 0. इक्वेशन व्यवस्थित बघा, लक्षात आलं का बघा सर्वांना. आता हे कंबाईन इक्वेशन आपण या पद्धतीनं फाइंड आउट करतोय, बरोबर ना. तर हे एक्झाम्पल सर्वांना लक्षात आलं. आता मग या पद्धतीनं आपला पहिला क्वेश्चन एक्सरसाइज मधला पहिला क्वेश्चन कंप्लीट झालेला आहे. आता आपण नेक्स्ट लेक्चरला काय करणार आहोत, त्या कंबाईन इक्वेशन्सचे थेरम्स जे आहेत ते थेरम्स आपण एक्सप्लेन करूया. ओके.